कफ सिरपमुळे अनेक मुलांचा मृत्यू होतोय आणि त्यातनं अनेक पालकांच्या मनामध्ये भीती आहे. डॉक्टर पंकज पारिक आपल्यासोबत आहेत, बालरोग तज्ज्ञ ते आहेत. सर, खरं तर ज्या पद्धतीच्या या घटना घडलेल्या आहेत, अनेक पालक हे आता प्रश्नात पडले आहे. त्यांना कळत नाहीये की नेमकं करायचं काय. कफ सिरप हे धोकादायक आहे असं केंद्राने सुद्धा म्हटलंय. खरं म्हटलं ते किती वर्षापासून डॉक्टर कफ सिरप यूज करतात. ह्यावेळी काय झालं की एक ग्लिसरॉल म्हणून एक मेडिसिन आहे. ग्लिसरॉल म्हणजे एक सर्वसामान्य माणसाला समजावायचं असेल तर ग्लिसरॉल आणि हनी हे दोन्ही सारखे आहे. त्याला सूदिंग एजंट म्हणतात. म्हणजे ग्लिसरॉल किंवा ग्लायसिन वगैरे देताना ते घसात थोडं बरं वाटते, सूदिंग वाटते आणि मुलाला इरिटेशन कमी होते. आता त्यात काय झालं की जे मुख्य डेंजरस वस्तू म्हणजे डायइथिलीन ग्लायकॉल, DEG म्हणतात त्याला, डायइथिलीन ग्लायकॉल. हे डायइथिलीन ग्लायकॉल हे फारच टॉक्सिक आहे. किडनी, ब्रेन, लिव्हर हे सगळ्यावर इफेक्ट करून मुलांची डेथ होऊ शकते. पण हे ग्लिसरॉल तर बरेच दिवसापासून यूज करतात. पण असं असतं की काही कंपनी जेवढी स्टँडर्ड प्रोडक्ट यूज करत नाही, ते ग्लिसरॉल इंडस्ट्रियल ग्लिसरॉल असते आणि मेडिकल ग्लिसरॉल असते. इंडस्ट्रियल ग्लिसरॉलमध्ये इम्प्युरिटीज जास्त असतात, जसं म्हटलं की डायइथिलीन ग्लायकॉल. आता जे मोठी कंपनी असेल त्यांच्या कफ सिरपमध्ये पण कधी कधी ग्लिसरॉल असते. ग्लिसरॉल अशी गोष्ट आहे की बाकी जे इन्ग्रेडियंट असतात कफ सिरपचे त्याला जास्त इफेक्टिव्ह, जास्त टेस्टी बनवायला ग्लिसरॉल यूज होते. पण ते लोक मेडिकल ग्लिसरॉल यूज करतात ज्यात इम्प्युरिटीज नसते. आणि इंडस्ट्रियल ग्लिसरॉल यूज करताना हे DEG सारखी म्हणजे डायइथिलीन ग्लायकॉलसारखी इम्प्युरिटीज आली आणि ते लोकांनी त्यांनी क्लिअर नाही केली, नाही ते डायरेक्ट यूज केलं आणि त्याच्यामुळे हे प्रकरण घडलं. म्हणजे तसं म्हटलं तर वर्षापासून, किती वर्षापासून डॉक्टर्स कफ सिरप यूज करतात. आता एवढे म्हणजे मिलियन्स ऑफ डोसेस गेलेले आहेत. आता एक प्रोडक्ट एका कंपनीचीच, असं पण नाही आहे की वेगवेगळी कंपनीची सेम प्रोडक्ट, एक प्रोडक्ट एका कंपनीची त्यांनी एवढी सगळी तकलीफ दिली, मुलांना डेथ झाले. आणि त्याचं मुख्य कारण इंडस्ट्रियल ग्लिसरॉल यूज केलं विच वॉज नॉट प्युरिफाईड. आणि त्याच्यामुळे हे डायइथिलीन ग्लायकॉलनी हे सगळे डेथ झाले. म्हणजे सर्वसामान्य आपण कफ सिरप वापरताना काही त्रास होत नाही. एक दुसरी गोष्ट, हे व्यवस्थित एक क्वेश्चन फार इम्पॉर्टंट होता की कफ सिरप द्यायचं की नाही द्यायचं. तुम्ही वेस्टर्न कंट्रीजमध्ये पाहिलं तसं युरोप आणि USA कफ सिरप जास्त यूज होत नाही. नंबर एक, पेशंटला कन्व्हिन्स करतात की थांबा, तुम्ही काही औषध देऊ नका, आणि ते थांबतात. पण बरीच वेळ पेशंट एवढे रेस्टलेस होतात की डॉक्टर झोपत नाही, एकसारखा खोकतो, खात नाही, जेवताना खोकतो, म्हणजे त्याला काहीतरी दिलं पाहिजे. मग त्यावेळी कफ सिरप द्यायची आवश्यकता आहे. पण कफ सिरपचे इन्ग्रेडियंट बघायला पाहिजे, कुठली कंपनी मॅन्युफॅक्चर करते ते बघायला पाहिजे. शक्य तेवढे देऊ नका. पण एक गोष्ट त्याच्यापेक्षा पण महत्त्वाची म्हणजे ज्यावेळी पण कफाबरोबर ब्रेथलेसनेस होते, म्हणजे श्वास वर खाली होते आणि नेब्युलायझेशनची गरज असते, त्यावेळी कफ सिरप द्यायचं महत्त्वाचं असते. पण हे सगळे कफ सिरप माझ्या हिशोबाने हे डॉक्टरनी ते कफ सिरपचे कंटेंट त्यात काय ते अगोदर डॉक्टरला परफेक्ट माहीत पाहिजे. आणि द क्वालिटी, द गॅरंटी, द क्रेडिबिलिटी, ट्रस्ट हे कंपनीची किती आहे ते पण फार इम्पॉर्टंट आहे. सर, आणखीन एक मुद्दा या निमित्तानं चर्चेत येतो की आता केंद्र सरकारनं काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत ज्यामध्ये 2 वर्षाच्या आतल्या मुलांसाठी, 5 वर्षाच्या आतल्या मुलांसाठी एकूणच या अशा कफ सिरपची गरज नाही आहे. वारंवार कफ सिरप हे पालक देतात किंवा ही लहान मुलं आहेत, त्यांना व्यक्त होता येत नाही, त्यामुळं पहिल्यांदा तर ट्रीटमेंट ही पालकांवरती केली जाते, मग त्या पद्धतीनं ते मुलांना आपण औषधे देत असतो. तर या गाईडलाईन्सचा फायदा भविष्यामध्ये कसा होईल, कारण या गाईडलाईन्स फॉलो करणं पालकांचं आणि डॉक्टर्स या दोघांचे कर्तव्य आहे. डॉक्टरांचं जास्त कर्तव्य आहे.
एखादी पालकांनी पण इन्सिस्ट केलं की नाही डॉक्टर काही करून माझ्या मुलाचा कफ सिरप द्या, थोडा तरी त्याला बरं वाटला पाहिजे, ते डॉक्टराची ड्युटी आहे की ते पालकांना कन्व्हिन्स करायचं की बाबा तू थांब, थोडे घरगथ्थू औषधं पण देऊ शकतात आपण, जे आपण नेहमी इथे वर्षापासून आपली आजी आणि आजोबा यूज करायचे ते सेफ असतात. त्यात थोडे हर्बल प्रिपरेशन पण असतात विच आर मे बी लेस इफेक्टिव्ह, थोडे एखादी वेळी इमिजिएट फायदा नाही तुझा पण नुकसान होत नाही जास्त करून. आणि तसं म्हटलं तर 2 वर्षाच्या खाली जे एकदम मेडिकली बघितलं ना तर हे कफ सिरप यूज केलं नाही पाहिजे. बाकी मेजर आड असं जाऊ द्या, पण बरेच कफ सिरपाने मुलाला झोप येते, आपोआप एवढे जास्त झोपतात की ते जेवणसुद्धा घेत नाही, दूधसुद्धा कमी पिते. म्हणजे मी जसं पूर्वी सांगितलं त्याप्रमाणे कफ सिरप अत्यंत महत्त्वाचं आहे. जर मुलाला श्वासमध्ये तकलीफ होत असेल, ज्याला आम्ही ब्रोंकायटिस म्हणतो किंवा काही डॉक्टर त्याला अस्थमासुद्धा, बाळ अस्थमासुद्धा म्हणतात, त्यावेळी नेब्युलायझेशन अत्यंत जरुरी. पण थोडा ब्रिदिंग व्यवस्थित करायला थोडे स्पेशल कफ सिरप जे ब्रोंकोस्पाझम ते दमावर काम करतात ते यूज करू शकतो. एक कफ सिरप एक गोष्ट अशी आहे, पण दुसरी बरीच मेडिसिन अँटीबायोटिक. एक उदाहरणासाठी सांगतो मी की प्रत्येक पालकाला मूल एका दिवसात 2 दिवसात बरं झालंच पाहिजे. कसं करून डॉक्टर काही करा, अँटीबायोटिक द्या ना तुम्ही, लवकर पटकन बरं करून द्या ना. पण त्याला कळत नाही की 75% जास्त इन्फेक्शन व्हायरल असतात, त्यांना अँटीबायोटिकची गरज काहीच नसते. असं म्हटलं ते अँटीबायोटिकनी जास्त आपण इम्युनिटी कमी करतो, जास्त ॲसिडिटी करतो, पुष्कळ साईड इफेक्ट पण आहे अँटीबायोटिकचे. पण तसं एक दुसरं एक्झाम्पल देऊ की बरेच वेळ डॉक्टरकडे जात सांगतात डॉक्टर की इंजेक्शन द्या ना पटकन बरं होईल, पण ते तसं काही होत नाही. ते आपली एक अशी सवय झाली आहे की मूल 1 किंवा 2 दिवसात बरं झाला पाहिजे. पण तर खरं म्हटलं हे डॉक्टराची पण ड्युटी आहे की पालकांना व्यवस्थित समजवायला पाहिजे, त्यांना धीर दिली पाहिजे की बाबा तू हवे तर मला दिवसातनं 2 वेळ फोन कर, औषधाची घाई करू नको. जास्त वाटलं तर एक ब्लड रिपोर्ट करून चेक करून कन्फर्म करूया की इन्फेक्शन नाही आहे, नुसतं व्हायरस आहे. आणि कुठलाही व्हायरस इन्फेक्शनला 3 ते 5 दिवस लागते. म्हणजे पालकाला पण आम्ही नम्र विनंती करतो की एवढे रेस्टलेस होऊ नका. जर तुम्ही डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरनी व्यवस्थित बघून तुम्हाला सांगितलं की काही सिरियस नाही आहे, काही म्हणजे काही घाबरायचं कारण नाही आहे, तर तुम्ही धीर ठेवा, डॉक्टरबरोबर बोलत राहा. जास्तीत जास्त 2 दिवसापेक्षा किंवा 3 दिवसापेक्षा ताप जर राहिलं एक ब्लड रिपोर्ट करून चेक करून घ्या. पण अँटीबायोटिक आणि जास्त औषधाचे इन्सिस्ट करू नका. सगळे डॉक्टरकडे एवढी पेशन्स नसते, एवढा समय नसते पालकांना समजवायचं, बिकॉज दे आर ओव्हरवर्क्ड. बट डॉक्टराची ड्युटी म्हणजे फर्स्ट ड्युटी धीर सेवा ती स्वतःनी, तर ते पेशंटला पालकांना धीर देऊ सांगू शकतात की धीर ठेवा तुम्ही, आणि समजावून सगळं सांगायला पाहिजे. आणि पालकांनी डेफिनेटली धीर ठेवली पाहिजे. सर आणखीन एक मुद्दा चर्चेत येतो की हे कोल्ड सिरपमधले जे काही कंटेंट आहेत, वारंवार मुलांना सर्दी पडसं होत असेल तर तुम्ही वारंवार औषधं दिल्याने त्यांच्या आरोग्यावरती इतर पद्धतीचा काही परिणाम पाहायला मिळतो का? जसं मध्य प्रदेश किंवा राजस्थानमध्ये किडनीवरती मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला पाहायला मिळाला. हे जे किडनीवर आणि हे जे मुलं डेथ झाले ना ते वारंवार नाही, 1-2 डोसमध्ये पण ह्या मुलाला त्रास होऊ शकते. कारण त्यातल्या डायइथिलीन ग्लायकॉल वॉज व्हेरी डेंजरस. ते इंडस्ट्रियल ग्लिसरॉलमध्ये आला, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. तसं म्हटलं तर आपण डॉक्टरांनी नाही सांगितलं तरी पण पालक स्वतःनी औषधं घेतात. थोडं सर्दी खोकला झाला की हे डॉक्टरांनी पूर्वी लिहून दिला होता, देऊ ना काय होत नाही, आणि ते 2-3 दिवस देऊन नंतर येतात की डॉक्टर ह्या मी औषध दिला बरं वाटत नाही, आता पुढे काय करायचं. बरंच वेळ डॉक्टरला कॉन्टॅक्ट न करताना डायरेक्ट केमिस्टकडे जाऊन विचारतात की माझ्या मुलाला खोकला आहे, 101 ताप आहे, काय देऊ? तर केमिस्ट औषध देतात. काय त्यांना माहीत नसते, डॉक्टर नाही ते, पेशंटला बघितला नाही आणि त्यांना क्वालिफिकेशन नाही औषधं द्यायच्या. पण ह्याप्रमाणे आपल्या देशमध्ये चाललं असते.
सामान्यपणे हे व्यवस्थित कफ सिरप बनवलेली आणि ऑथेंटिक कंपनीने ज्यावेळी औषध बनवतात ते एक 2-4-5 दिवस दिलं तर काही होत नाही. आता मी तेच म्हटलं, आता हे थोडे 8-10 मुलाला जे त्रास झाला ना, आपल्याला दुःख होते का असं झालं नाही पाहिजे. पण तसं म्हटलं तर करोडो पेशंटला करोडो डोसेस गेलेले आहेत कफ सिरपचे, कोणाला काहीच होत नाही. पण एक इम्प्युरिटीमुळे एक कंपनी विच इज यूज्ड ए रॉंग ग्लिसरॉल, ते इंडस्ट्रियल ग्लिसरॉल वापरून जे पालकांना त्रास केला आहे हे काही पार्डनेबल नाही आहे, याला माफ नाही केलं पाहिजे. दिस इज लाईक ए व्हेरी क्रिमिनल थिंग. खरं तर थोड्याशा फायद्यासाठी अतिशय गुणवत्ताहीन पद्धतीचं हे सगळे प्रोडक्ट वापरले जातात, हे कंपाऊंड्स वापरले जातात आणि त्यातनं अनेकांचे जीव जातात. परंतु खरं तर ज्या केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स आहेत त्या आणि त्याचबरोबर डॉक्टरांनी दिलेलं प्रिस्क्रिप्शन, या सगळ्याच गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. चांगल्या दर्जाची औषधं आजही बाजारात आहे, परंतु औषधापेक्षाही थोडासा संयम असायला हवा असं तज्ज्ञांचं मत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ प्रवीण शेट्टीसह सुस्मिता बदाणे पाटील, न्यूज 18 लोकमत, मुंबई.